नमस्कार, सावीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत व्हॅलेंटाईन स्पेशल स्वीट हार्ट सँडविचेस। आपले स्वीट हार्ट सँडविचेस बनवण्यासाठी मी सर्वात प्रथम इथे ब्राउन ब्रेड घेतलेला आहे। याला मी आता हार्ट शेपमध्ये कट करून घेणार आहे। तुमच्याकडे जर हार्ट शेपमध्ये शेपर असेल तर तुम्ही त्याच्या सहाय्यानेही हे करू शकता। माझ्याकडे शेपर अवेलेबल नसल्यामुळे मी हा सुरीच्या सहाय्याने करून घेतलेले आहेत। इथे मी आपल्या सुरीच्या सहाय्याने अजून असे हार्ट शेप्स बनवून घेतलेले आहेत। आता आपण बनवूया आपले सँडविच। आपले स्वीट हार्ट सँडविच बनवण्यासाठी सर्वात आधी हे जे हार्ट शेप कापून घेतलेले आहेत त्याला मी सर्वप्रथम बटर लावून घेणार आहे। अशा पद्धतीने आपण इथे आपल्या सर्व ब्रेड स्लाइसला बटर लावून घेतलेला आहे। आता इथे मी आपला बटर लावून झाल्यानंतर यावर थोडा थोडा जॅम लावून घेणार आहे। इथे माझ्याकडे मिक्स फ्रूट जॅम अवेलेबल आहे। तुमच्याकडे जो जॅम घरी अवेलेबल असेल किंवा तुम्हाला जो आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही लावून घेऊ शकता। आता मी यावर थोडं थोडं चीज टाकून घेणार आहे। तर यावर मी बारीक केलेले चॉकलेट आहे ते टाकून घेणार आहे। यावर मी ओरिओ बिस्किटचे हे तुकडे असे करून घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहे। आता यानंतर मी आपलं जे चॉकलेट सिरप आहे ते यावर टाकून घेणार आहे। आता मी इथे थोडे थोडे स्प्रिंकल्स जे आहेत ते टाकून घेणार आहे। इथे अशा पद्धतीने आपण हा जो दुसरा ब्रेडचा स्लाइस आहे त्याला बटर आणि जॅम लावून आता आपले जे सँडविचेस आहेत ते असे बंद करून घेणार आहोत। आता ज्याप्रमाणे मी इथे ब्रेडचे मोठे हार्ट शेप केले होते त्याचप्रमाणे मी इथे अशा छोट्या हार्ट शेपही करून घेतलेले आहेत। आता यालाही मी बटर आणि जॅम लावून घेणार आहे। सँडविचेस आहेत ते डेकोरेट करण्यासाठी हा हार्ट शेप काढल्यानंतर जो ब्रेड उरलेला आहे तो मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे। अशा प्रकारे आपला जो ब्रेड आहे तो 2 चमचे शुगर पावडर आणि आपला जो खाण्याचा लाल कलर आहे तो घेऊन आपण इथे अशा प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे। आता मी आपले जे ब्रेड होते जे बारीक करून घेतले होते ते या प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि त्यावर आपले हे सँडविचेस ठेवलेले आहेत। आता मी हे थोडे शेव टाकून डेकोरेट करून घेणार आहे। इथे मी बारीक शेव घेतलेली आहे। तर तिने आपले हे स्वीट हार्ट सँडविचेस बनवून इथे तयार झालेले आहेत। माझ्या अशाच साध्या सोप्या आणि छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका।